आलीच पाहिजे, 302 झालीच पाहिजे त्यांना। हा कोणचा न्याय? वरिष्ठ नागरिकला मारतात, तुम्ही विचारपूस करा ना, तुम्ही विचारपूस करा, काय हे काय नाही, तुम्ही विचारा, तुमचं काम आहे विचारायचं। तुम्ही डायरेक्ट नेतात मारतात, जिवंत माणूस घेऊन जातात आणि मेलेला मुर्दा हातात तुम्ही देतात आमच्यावाल्या, ह्यो न्याय आहे का? पोलिसांना सजा झालीच पाहिजे। म्हणजे माझ्या बजाज फायनान्समध्ये कामाला आहे मी, तर मी तिथून माझ्या कलेक्शन कर डिपार्टमेंटमधून तिथं मी पैसे भरायला गेलो, तर तिथून मी KDMC ड वॉर्डमध्ये तर टॉयलेट आहे, तर तिकडं मी बसलो, म्हणजे तिथं मी टॉयलेट करायला गेलो, तिकडं बाहेर आपले पोलीस आपले पोरं तिथं म्हणजे दारू पेत बसले होते, तर मी तिथून टॉयलेटून बाहेर आलो, तेवढ्यात पोलीसवाले आले तर सगळे पळायला लागले, तर मी पण तिथं घाबरून सगळे पळाले, ते मी पण पळालो, तर मग तिथून मी पडलो, सिव्हिल ड्रेसला सगळे होते आणि तिथं पडलो ना मी, तेव्हा त्यांना बोलते मला डायरेक्ट मग घेऊन डायरेक्ट पोलीस स्टेशनला गेले, आणि तिथं मी बसला असताना आपले माझ्या वडिलांना बोलवलं त्यांनी, माझे वडील डायरेक्ट आले आणि माझ्या वडिलांसंग माझी बात करत होतो बात बोलत होतो त्यांच्यासंग मी, तर ते काय बोलले वडील, माझे बोलले तू काय झालं खरं खरं सांग, मी व्हिडिओ बनवतो नाही का, व्हिडिओ बनवतो, तेवढं ते पोलीसवाले भडकले त्यांच्यावर आणि त्यांना डायरेक्ट बाहेर जाऊन त्यांना कानाखाली मारले, कारण त्यांना मोबाईल घेतला, डायरेक्ट मोबाईल घेतला आणि त्यांना डायरेक्ट ते डीपी रूममध्ये कसं खेचत त्यांना घेऊन गेले, त्यांना बोललो पोलिसांना साहेब ते आजारी असतात त्यांना ना काय करू, तर तरी ते लोकांनी त्यांना खेचत आपल्या रूममध्ये नेलं कस्टडी रूममध्ये आणि तिथं मारहाण केली आणि नंतर मग सगळे पळापळ झाले, तर मग लगेच माझ्याकडे आले मला तिथून बाहेर काढलं आणि नंतर लगेच त्यांना बोललो साहेब तुम्हाला सांगितलं होतं त्यांना काय ना करू, तर लगेच लाईक त्यांनी पूर्ण अशी बॉडी पूर्ण सुटलेली होती डायरेक्ट एकदम थंडगार पडलेली, तिथंच जीव सोडला होता, पूर्ण मृत्यूस्तोवर त्यांना मारलं होतं साहेब, मला न्याय पाहिजे, मला दुसरं काय नको, मला न्याय पाहिजे, जे त्यांना सजा झाली पाहिजे। ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये रात्री फॉलोआउट ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं, त्यामध्ये प्रितेश भिंगार दिवे वय वर्ष 23 वर्ष या इस्माला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं। प्रितेशचे वडील दीपक भिंगार दिवे यांना ही गोष्ट समजल्यानंतर आपल्या मुलाला पोलीस स्टेशनला का आणलं याची चौकशी करण्याकरिता पोलीस स्टेशनमध्ये ते आले होते आणि पोलीस चौकशी करत असताना त्याची व्हिडिओ शूटिंग त्यांच्या कॅमेऱ्यामधनं करत होते आणि पोलिसांशी बाचाबाची करत होते, म्हणून त्यांना ठाणे अंमलदार कक्षाच्या पाठीमागे त्यांना बसवण्यात आलं होतं आणि तिथे बसवल्यानंतर काही वेळानंतर त्यांना फिट आली तर लगेच त्यांना आम्ही हॉस्पिटलला पाठवलं, परंतु हॉस्पिटलमध्ये त्यांना मयत घोषित करण्यात आलेलं आहे। सदर प्रकरणाचे संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग हे पोलीस स्टेशनला असणाऱ्या CCTVs झालेलं आहे, ते CCTV फुटेज आम्ही प्रिझर्व केलेलं आहे। सदर प्रकरणाबाबत CID यांना कळवण्यात आलेलं असून CID अधिकारी हे काल रात्रीच पोलीस स्टेशन येथे स्वतंत्र चौकशी करता हजर झालेले आहेत। तसेच सदर प्रकरणाचा इन्क्वेस्ट पंचनामा हा CRPC 176(1)(अ) मधील नवीन तरतुदीनुसार ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास साहेबांच्या समोर केला जातो, त्याबाबतही आदेश झालेले आहेत आणि यामध्ये स्वतंत्र ज्युडिशियल इन्क्वायरीची आदेशही झालेले आहेत।